लोणी येथे एकाचा निर्घृण खून. उदगीर तालुक्यातील खळबळजनक घटना. उदगीर तालुक्यातील लोणी येथे एका युवकाचा निर्घृण खून केल्याची घटना 28 जून रोज मंगळवारी घडली आहे. सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की विकास बालाजी वाघमारे यांचा भावानेच निर्घृण खून केला. भावाभावामध्ये काही कारणास्तव वाद निर्माण झाला. त्याच वादामध्ये भावाने भावाचा निर्घृण खून केला. या घटनेची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी डॅनियल बेन व ग्रामीण पोलिसांना समजताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे यांनी पोलीस पथकाला घटनास्थळावर रवाना केले. घटनास्थळाला पोलिसांनी भेट देऊन खून झालेल्या व्यक्तीचा पंचनामा करून सदरील मृतदेह शवविच्छेदनासाठी उदगीर येथील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले असून खुनाचे कारण गुन्हा नोंद झाल्यानंतर समोर येईल.